गुलाबाची दांडी. गुलाबाची दांडी. ज्वालामुखी. क्या बात है. क्या बात. चुलीवरचा अंगारा. तुला मॅचिंग झालाय. होडी आली. ताट राहिलो आमचं. चंद्रा. नमस्ते. आज ऍपल कापते. इथे ऍपल मला संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज संक्रांत आहे बघा. आज तारीख आहे 14 ना. चांगला दिवस आहे संक्रांतीचा. माझा नाश्ता बघा इकडे ऍपल आणि शिरा. हा मी एकदम काय करते बघ. मी झालो एकदम रेडी. हे कोण आहे बाबू. इथे काय रांगोळी चालू आहे. रांगोळी चालू आहे पण हे छापे बरोबर नाही. बरोबर नाही. हे गॅप खूप आहे याच्यामध्ये. हा ना. ते टाकलं ना डिझाईनच नाही दिसत. देऊन टाकूया जाडी नाही आणायची ते. देऊन टाकूया परत आपण. आज स्पेशल डे आहे तर असे स्पेशल कपडे घातलेच पाहिजे. आज काय पाडू आहे का काय तुझा. आज तुझी संक्रांत नाही तिची संक्रांत आहे. छापा वापरायचा होता तो छापाच नाही बरोबर. हे छान आहे. आज वालाची भाजी. छापा तो पोकळ आहे. इथे बघा मी रेडी आहे. काजलने पण सर्व काम केलेलं आहे आतलं. आज उपवास आहे काजलचं. आज काजलनी बघा म्हणजे एवढा उपवास कडक पकडला की तिने फळं पण नाही खाल्लेली आहे. आता मी चाललो आजी आत्याच्या घरी. आता मम्मी बघा इकडे कोणती भाजी बनवतेस. वालाची भाजी आणि ताकाची कढी. आता इकडे तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आपण जे आणलं होतं स्पेशल माणसांसाठी स्पेशल. हे कोणाला आवडतं. काजल गुड्डे आवडतं आजीला. ठीक आहे. आणि पार्ले कोणाला आवडतं. आत्तेला. तर हे आजी आणि आत्तेला मी घेऊन चाललो आहे आणि येताना आजीला घेऊन येणार आहे मी. चणे घेतले. चणे चणे येस चणे. हे चण्याचं पाकिट. त्यांच्या घरी जे प्राणी आहे त्यांचं नाव नाही घेणार मी पण त्यांच्यासाठी हे आहे. म्हणजे 3 गोष्टी आपण आजी आत्याच्या घरी दिल्या त्यांना देताना पण तुम्हाला दाखवेल. आता मी एकटा चाललो आहे. आता कसं काजलला कसं एकदाच नेणार आहे ना म्हणजे ते मग नवीन आहे ना. त्यानिमित्ताने मग मी जातोय. तुम्हाला ते सुद्धा दिसतील. येस पिशवीमध्ये टाका सर्व. आणि पिशवी येताना आणा. हे कॉ पण असतं घरचं. पिशव्या घेऊन या. बाकी तुम्ही हे बघा सामान देतात भागवाला त्या पिशव्या घेऊन या. फक्त दुकानात पण पिशव्या मागतात सर्व. पिशव्या लागतात ना. हा बरोबर. चला तुम्ही पण चला आमच्यासोबत. गाडी आहे म्हणून इकडे होतो आहे ना काजल. गाडी नाही मग गावी काय काम नाही. मग आता इकडून तुम्ही विचाराल मला की आजी आत्याचं घर किती लांब आहे इकडून. तर माझ्या हिशोबाने 4 किलोमीटर्स 3-4 काय 5 नाही 3 to 4 किलोमीटर्स आहे. एवढं लांब आहे आत. कारण गाव ना आतल्या आत असतं. बुब्बू आणि बाबू. मी माझ्या बाबूला सोडून चाललो. टाटा. लवकर या. कितीला ना माहिती. आता वाजले बरोबर 1 वाजायला 10 मिनिटं कमी आहेत. 2ला आहे ना. 2 वाजतील. 1च लागेल. सावकाश जा सावकाश या. आता काय गाडी अशी उडत जाणार पटापट. हळू जा. आमचा बुब्बू वाट बघतोय कधी मम्मा मिळणार. आमच्या बुब्बूला खायला द्या. हे घ्या. बसलस तापशील इकडे. कोणाला. हां ते लॅपटॉप बंद कर माझा आणि हे दरवाजा बंद कर. टाटा. आता पोचलो आहे. आता नेहमीप्रमाणे आपण शॉर्टकट रस्त्याने जाणार आहोत. समोर बघा सर्वात आधी. आणि शॉर्टकट रस्ता बघा इकडून आहे.
हे असं गावातल्या पायऱ्या. आता इथून असं उजेडातून जायला काय वाटत नाही, पण रात्रीचं जायला ना वेगळंच वाटतं इकडून. उशी आहेत. या या, क्या बात है. क्या बात अरे आजी आणि आज नातू मॅचिंग मॅचिंग. हा होय एकदम मॅचिंग. आज काय लाल भडक. आज संक्रांत आहे ना, चुलीवरचा अंगारा. मॅचिंग झालं. बापरे, मॅचिंग झालं बघ ना. गुलाबाची दांडी. दाढी. काय मग गिफ्ट आणलं तुम्हाला गिफ्ट. काय करतो आता तुला काय करतो. घे बघा वा वा. काय माहिती घेते पार्लेजी तुमच्या आवडीचा आवडीचा. आणि आज आजीला गुड्डे घे वा. गुड्डे आवडतं ना तुला बघ कसं करतोय बघ. याला दाखवू नाही शकत. त्याला रेडी होता ना. वा वा. आमची का तुला बाहेर हे तुमच्या वा वा याला विटूला हा वा वा थँक्यू. हा. चला आजी, आपल्या सबस्क्रायबरनी रिक्वेस्ट केली होती की आजीचं देवघर दाखवा. हे बघा कसे देव आहेत बघा आजीचे. आणि आजीचं देवघर बघा असं एंट्री. ही एंट्री द्यायची. हे बघा कसं आहे बघा. खादा बा तुका मग दाखवी नाही की बाईन बघा हे दिलं का पाकिट. चष्मा घेतलास का चष्मा. मास्क सगळं मास्क घेतला. ज्वेलरी ज्वेलरी आहे. ज्वेलरी आता नको आज नको. चप्पल कुठे आहे. चपला आहेत पाठी. चला. चल या बाय. तर किती वाजले. हा पण मॅचिंग मॅचिंग. हा बघा आपण लावलेला तोच ना, तुम्ही लावलेला तो. चला हाय हाय मॅव मॅव. तर मॅव मॅव त्यांनी कॉपी केला ते मॅवचा आहे ना. पाठांतर झालं त्याचं. सवय झाली. सवयच झाली ना आता ऐकत नाही तो. चला या बाय. असं आपल्याला बनवायला हवा. त्या आधी हे कर माझ्या लहानचं ह्याच्यात पण राहतं. सिमेंटचं बनवायचं ना. आता आपण आपल्या नेहमीच्या शॉर्टकटच्या रस्त्याने, हा रस्ता आहे ना, समोरून असं समजत नाही. नको, गाडी आपली बाहेरच लावली आहे. गाडी बाहेरच आहे. चला इकडून आरामात या. घेऊ मी नको, इथे बघा काटेरी झाड आहे खाली. आपली गाडी गाडी तिकडे समोर लावलेली आहे. आले आले. कोण आले माहिती का. पोरांची आजी. पोरांची आजी. आणि मॅचिंग मॅचिंग. काय कुलाब्याची कोण. कुलाब्याची कोण. दांडी ज्वालामुखी. मग पहिली कुलाब्यात राहायची ना. चला या. हो सगळी मंडळी, आई, आजोबा, वडील सगळे कोल्हाबात राहायचे. दिसत ना तुम्हाला. दिसत ना आतमध्ये. हाऊस मध्ये हा सगळं दिसत ना. सगळे राहायचे रे बाबा. बसा. लवकर आलात मग तुम्ही. मग बोरं विसरून आलात ना. आणली बोरं कुठून. आजीनी. आते म्हणजे बोरं विसरून गेली. हा काय. नाही विसरलाच विसरत नाही टाकली. नाही राहू द्या, पाणी प्या. असं दिसत नसेल त्याच्याआधी. दिसतोय रे. अरे तो मी बाहेर कसा ठेवला बांधून. हा ते विसरलात तुम्ही. फोन आला होता. चांगली चांगली निवडून घेतली ग. सोडताना आणा परत. या जी या तुम्ही पण या. आता मग तू सांगायची ना बालवी तुम्ही चालत म्हणून. आजी हे काय सांगा. हे गेलेली गेलेली गेलेली. हे फुटाण आहेत का ते? तिलगुल आहेत. तिलगुल क्या गोड गोड तिळगुळ बनवलं. काय हे दागिने बनवला.
नाही आणलेले ते विकत आणलेले हलव्याचे दागिने बोलतात ना संक्रांतीचे ते हलव्याचे दागिने. पण त्याला धागे बिगे पाहिजे होते ना द्यायला. धागे बिगे नाही दिले त्यांनी. मग धागे पाहिजे. हे काय आहे ना हे बघ इकडे आहे पाटी आहे. पाटी व पाटी. पाटी बघ. तर इथे बरोबर 15 मिनिटात बघा काय कोण या कोणते देवी आहे आजी? ती काय काय ते सांगा कमला देवी. कमला देवी. गळ्यातला येतात ना ती सरस्वती कमला देवी. मला बघा हा बघा काय काय घातलाय. सूट करते पण गावच्या घरची पारंपरिक. नाही ते तो धागा कमी आहे पण ना. आहे पोटात पण आहे. ठीक आहे अजून 2 आहेत. हे काय अजून हे मांगटिका. हा काय मांगटिका. मानसिका. पण तो हे आहे आणि ते केली काय मांग टिका नाही दिसणार नको तो. नको लाव. रेगुन चाल ग चंद्रा ओढी आली अबंद्रा. टिंग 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 टिंग. चंद्रा आहे काय मग ही चंद्रा. अशी बैगुन चाल ग चंद्रा ओढी आली अबंद्रा. अशी जाम करतोस का जरा ग बघ. ओ ताई ताई ये काव्या काव्या झोपली वाटतं झोपली असेल. ना आता मगाच आवाज येत होता. साहुरा आलेली आहे बाहेर. ये काव्या आता सुगड भरायचं आहे. चला चल आजी बसायच्यात. बस बसा तुम्ही. हे तांदूळ आहेत ना हे ते मधोमध होत. ही प्रोसेस आहे ना पहिला आपण ब्लाउज पीस म्हणजे तो घेतलाय. सुगड त्याच्यावर थांबला पाहिजे ना. असं हे कर. कपडा घेतलाय का आपण ब्लाउज पीस म्हणायचं त्याला काय घेतलं असं लाल कपडा ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल. ते आहे ना. चालतो. असं खोल कर अजून खोल कर अशी कर. हे सर्व गावचे प्रथा असतात. आपण कसं लग्नात सर्व आपण केलं होतं ना हा आता तर आपण असं इथे सुद्धा सगळं बघू. टाकलं त्याच्यात. सुगडचे व्हिडिओ गेलेले आहेत. या आधी काढ. कुंकू लावायचं. आता हे कसं काजलचं सुगड काजल सुगड भरते. 5 बोटा आता इथे बघ 5 लाडू बांधून घेतले. मला कळलं पाहिजे. तिळाचे 5 लाडू बांधून घेतले. इकडे 5 बोटं ओढायचे ना. हा 5 हळदीची पाट हळदीची आणि कुंकुवाची पाट ओके. काढ आणि त्याच्यात ठेव सुगड. तो पाकिट दाखव इकडे. पाकिट टाकू. हे आम्ही बघा परवा बाजारातून आणलं होतं 10 रुपयाचं आणलं होतं ना. त्यात बघा बोरं मिळतो ना सुगडचं सामान मिळतो. बोरं आपले हे सर्व सर्व वस्तू आहेत एक काही ना काही है ना. असं रेडीमेड असतो ते आणायचं सर्व आपण. मिळतात. आणि इकडे 5 बोटं ओढली आहेत ना. हळदीची पाट आणि कुंकवाची पाट कुंकुवाची पाट. त्या सर्व टाकायचं का ते. सर्व त्याच्यामध्ये ते असं देवाक ठेव जरासं. असं सुगड पूजणं म्हणजे काय असतं नेमकं. ती संक्रांतीचं देवीचं हे आहे ना. देवीचा सुगड. दरवर्ष केलं पाहिजे. हे सर्व मडकं टाकलेलं आपण ना. हे लाडूचं पाहिजे. लाडू पण त्यात ठेवायचे. ह्याच्यात 5 लाडू आहेत. आता सर्वात आधी आपण ते हा हळद घाल त्याच्यावर हा वरती त्याला बोट लाव एक एक. काय आणू केलात फुला फुलांना. अरे स्वस्तिक फुलला आपला. आरामात घे घ्याल ना. नाही ना चप्पल एप्पल का. पण मी असं तिला सांगते की आता लग्न झाल्यापासून जे सण येतात ना ते साजरे करायचे. असे म्हणजे सतत चालू ठेवायचं दर वर्षाला. जसे सण येतील तसा तो सण साजरा करायचा. बरोबर आहे. पुढच्या वर्षीला आपण सकाळी उठायचं, आंघोळ करायची, देवपूजा करायची आणि आपला सुगड भरायचा. आणि यावेळी संक्रांत अशी काली साडी आहे ना. हा एक वरती ठेव याच्यावर. 2 हातीन उचला. हाताने उचलायचं. नमस्कार कर आधी. हा पाटा खा आहे असा. जसं आता करतेस ना आता तसं दाखवलं पुढच्या ना. वर्षी पण करायचं. तुझ्या हाती लाव. देवाच्या हे का बाजू असं टेको. हा आणि आता 5 वेळेला सावकाश 2 हातीत धरून फिरव. आजीने वाटतं सुपारी खाल्ली आम्ही. नाही आता खाऊ नका सुपारी. सुपारी खाऊ नका बाबी आजी. वरडतं नाही. मग आता पाणी पिते. झाला. हा आणि समोर चिमण्या दिसतात आहे का तुम्हाला बघा 4 5 बघा उडाले बघा पूर्ण ते संपवलंय. चला जर इकडे ते एक असं कार्य होते तर आपण आपल्या मायासाठी देव आत सुद्धा आहेत आणि देव आपल्या प्राण्यांमध्ये सुद्धा आहे. 1 मिनिट मम्मी. तांदूळ ह्याच्यात आहेत ना ते. दिवसाला एवढा खातात ना मी ते भरून पूर्ण. चला केलो आणलं केलो. फॉलो मी. देवाची नाव घे.
समोरून उडाले या ते. या तुम्ही या. आता पिंजर लाव तुळशी. अगं आपली तुळशी फुल लाव, फुलाने काढली. मग जेव्हा फुलाची एवढे संपवले बघा सर्व त्यांनी. मग इथे जरा राह जाण्या आल्याच्या नावा परत पिंजर तांदूळ ठेव. इथे काय चालू आहे मी? आजी सांगते तसं करा म्हणजे दर टायमाला. ते बघा जागेच्या मालका दलासरा महापूर. प्रत्येक हळद टायमाला पिंजर घरात इकडे पूजा ना? करायची. हा तुला हाक मारते, नमस्कार करते. ये तुळशीची पूजा अजून एक कारणाने आपण करू शकतो की ते ऑक्सिजन देतात ना आपल्याला मम्मी. झाडं, देवीच्या नावाने प्रकृती, नेचर. कालचे कालकोबा आजी गाणं म्हणा एक. काय म्हणू. बेगून चाल ग चंद्रा. होडी आली ताट राहिलाय पाठी ताट राहिलो, ताट राहिलो आमचं. चंद्रा. ताट राहिला बंदरा. फुल नाही तर फुलाची पाकळी तरी घे. हा मम्मी डायलॉग. हा चल अगं पडू नको. पडलो. चला टाकला. चला स्पेशल एंट्री. एंट्री एकदम मस्त झाली. बुबू झोपलाय बाबू झोपला. वरती प्रसाद. सासूबाई सुनबाई. चला सासूबाई सुनबाई. चला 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 फॉलो मी. आता काय आता काय आणि सासूबाईचे पण जोड्यात नमस्कार करा. अष्टपुत्र सौभागी लवकरच. औषमान भरपूर चांगला होणे. लवकरच बोला. शिवहरा शिवहरा. नाही लवकरच बोला. अष्टपुत्र सौभाग्य लवकरच पाडणं हलवून अष्टपुत्र आठ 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 आठ. कबड्डी टीम. आता तू पप्पूच्या पाया पड. कोण? पाच झाली पाच. काजल तू पप्पूच्या पाया तुला पड. जुडवा होऊ दे. जुडवा होऊ दे. याच्यालाच होऊन दे. होय म्हणजे काय. हा तिचा प्रोग्राम आहे ना म्हणून ती पडू दे. हो बा दोघांनी पडा एकदम वाग वाका वाका परत. परत हा आशीर्वाद दे. अष्टपुत्र सौभागी. अष्टपुत्र. पाच नको. लवकरच होऊ दे. लवकर होऊ दे. झाला प्रोग्राम. हा झाला. झाला. एवढा लवकर झाला. चला तर जेवायला घेऊया काय इम्पॉर्टंट काम. फोटो काढा ना. तुका नाव घेते येता? हा फोटो काढ. फोटो तुका नाव घेऊ येता काय? येतात एका नाव. कट नाहीये. नाही काय चालेल आपण फोटो उजेड काढूया. येतोय का फोटो मध्ये उजेड येतोय. फोटो काढू खावाय. फोटो बाहेर काढू खावा आपल्याला. नाही उद्या देते. चला फोटो सेशन आता. फोटो सेशन. इथे इथे काढू इथे. आता काजलला पोहोचला. आज या ना पाठची कपडे संक्रांत येतील आहे ना. ना. पाठची कपडे येतील जरा अशी आहे. इथे राहा पण पाठी पडू नको ना. तू वाट लावशील अशी राहायची. कशी पोच देशील असं. बसा. ठीक आहे. अगं किती आका मारले आवाज आला नाही कानाच्या आता इथे बाहेर फोटो गेला. ठीक आहे. ह्या कोण? ते गाणं माहिती आहे ना. गोड किती हसते. हा. फुलात बसले मी. तिकडे पुढ्यात जातात. फुले राणी. हे आता पुढ्यात जातात. इकडे फोटोशूट चालू आहे आमचा. ते पण हिरव्या कुड्या हिरवा कुडा बघ हे आलेत लांब लांब तुरे आलेत बघ. पूजा झाल्यानंतर काय करायचं? पेट पूजा हा ती गरजेची असते. खूप गरजेची आहे सध्या. चला उठा. काढ ते सगळं काढ. आता पॅकअप. इथे पॅकअप होत आहे आणि जेवायला काय तुम्हाला दाखवतो बघा. जेवण काय आपल्याला माहित नाही. मला पण माहित नाही. चेक करावं लागेल. वालाची भाजी असेल, भात आहे आणि अजून काय ते आपल्याला दिसेल नंतरच. आता आपण जरा आजीचा ऑटोग्राफ घेऊया. आजी पकडा. इथे सही करा तुमची. माझी हा करा. हा. पिढ्यान पिढ्या राहणार आहे तो टिपाय बी. तो टिपाय टिपाय पिढी तुमचा ऑटोग्राफ द्या. आजीचा ऑटोग्राफ द्या. हा तो राहणार आहे. हा. स्वस्तिक काढून ठेवते हा स्वस्तिक काढा तुमच्या हाताने. माझ्या है ना मम्मी. आणि आज जेवायला काय काय आहे बघा. आज आजी वरती जेवणार टिपायवर आमच्या. टिपायवर जेवणार आहे आणि माझं नाव काढून ठेवते. हा म्हणजे हा अजून 10 पिढी राहील बॉबी आजीसारखा. पिढी जाणार. एव्हरग्रीन. हा हे जेवायचं टिपाय. तुम्हाला माहिती होतं का मी आज लाल घालणार आहे? नाही मग कसं घातला तुम्ही लाल? मॅचिंग काय मॅचिंग. माझी काय आवडीन बबी म्हणते हीच नाही साडी. शिवहारा. पापड शिवहारा शिवहारा. दोन येऊ काय फक्त. हा 2. आणि इथे आमच्या ताटात बघा काय कढी आहे ना मम्मी. ताकाची कढी, कढी. भात, बटाट्याची भाजी, आपली हे
वालाची भाजी. आणि हे इकडे आहे आम्रखंड. बाबू इथे कोण आली आहे? जलपरी आलेली आहे अजून एक. अरे वा रे वा, अरे काय फ्रॉक सूट झाली. मम्मी आपलं गिफ्ट घालून आली आहे काव्या. लक्षात आलं का आपण गिफ्ट लास्ट टाइम आपण आलो तेव्हा गिफ्ट दिलं होतं ना काव्या तुला हे फ्रॉक. अरे वा मस्त. बस बस काव्याचा फ्रॉक कसा वाटतोय? मस्त सुंदर. आम्ही आणलेला हे काय मुंबईवरून. ते? मी पाहिलं नव्हतं. हा मुंबईवरून आणलं. जॅकेट मस्त आहे त्याचा बघा. जॅकेट अरे ह्याच्यासारखा जाकर सारखा. परी दिसते. जाकर कसा? चला काव्या ते चटई घातली तिकडे बसवता जेवायला. बस काय आमची काव्या आमच्या बरोबर जेवते. अगं ह्या ताटात का आणि एक चमचा दे पप्पू. चमचा देऊ आणतो. काळा ताट भरते. चमचा चमचा चमचा. मग काव्याला पण वाढ आणि काव्याला पण ते द्या आम्रखंड. हे घ्या आजी. तू बांगे. हे आमच्या काव्यासाठी जेवण, तिच्या भातावर. आमच्या परीसाठी जेवण. तिथे चालली वहिनीच्या बाजूला चिपकायला. पण जागा नाही जागाच आहे. तिथेच बस, बसली जाऊ दे बसू दे. वरती बसते तर वरती बस आजीच्या बाजूला. अगं भात चपवणार ना. आता आमचं जेवण झालेलं आहे. आजी पण आहे आतमध्ये. जेवण झालं. थोडा आराम पण केला ना. अर्धा एक तास झोपलात ना तुम्ही. मस्त आजीला पण बेडरूम मध्ये झोपवलं. आता आजीला सोडायला चाललो मी. काय चंद्रा कुठे गेली आपली? आली काय चंद्रा? आता 5 वाजले. 5 हो चला बघूया टाइम बघूया. तर आपल्याला सांगूया 4:40 झाले बरोबर. वाटत नाही ना? नाही वाटत. चल आपली गाडी रेडी. बेगीन चल ग चंद्रा. आजी पळाली. आजी का आपली गाडी एकदम इजी चाल सुरू. चला या बसा. दिसताव काय? हे बघा 5 मिनिटासाठी बसल्या. मम्मी हिला प्रॉपर्टी दाखवून आणू का? तू आपली प्रॉपर्टी बघितलीस तू? चल दाखवतो तुला. बघा म्हणजे अहो ते आहे ड्रम आहे. नाही जाणार गाडी. अहो ड्रम आहे. प्रॉपर्टीची इकडेच बघ. हे बघ हे आपलं सा, हे आपलं रे, हे आपलं ग म प ध नी आणि साकडे परत जाऊया. चला पुढे प्रॉपर्टीकडे पुढे जात नाही गाडी कारण नवीन ड्रम आलेला पाठी. लटकन आहेत बघ मध्ये. माडा दाखवून आणली सर्व. या मग हा. आता आजी बघ कशी पटकन मस्त बघ. तुम्हाला नवीन मुलींना बसता येणार नाही. अशी माझी आजी बसते बघ पटकन. हे बघ झाला. अशी टुनुक. पोचली. एकदम टुनुक. टुनुक कर. चला टाटा. बाय बाय टाटा. काय बसशील काय खरं नाही. आज आमची ट्रिपल सीट. काजलला झोप आली होती अगोदर. हो मला झोप आली. मी झोपणार होते. लगेच आता. झोप गेली आता तिची. गाडीने फिरायचं. आजीला प्रोटेक्शन फोडून पाठवून. चला मला पकडा. पकडलंय. पकडलंय ना. चला जाऊया. ही गाडी कोणची आली? ही जाऊया काय पकडूया तिला. मी नाही पडणार. मी पकडला आहे ना. आजीला पाठवून पुढे सीट बेल्ट दिलेला आम्ही. मी काय म्हणतो आजी कोणता मंत्र बोलतात? हा ती घाबरली की ओम नमः शिवाय, जय सद्गुरू, जय कालिका. सगळे देवांचं आणि नाव. तुम्हाला माहिती गाडीची स्पीड किती आहे? 20 सायकल चालते तशी चालते गाडी. देवा आई पण इथे आम्ही आता गावच्या देवळात आलोय. हो गाव देव. इथे देव सजून छान छान बनवलंय पण शाखेत असं आपल्याला बनवायचं काजल घराच्या बाजूला. हा हे आहे ना? असे, हा. वरती तुलाच पण अशी जाड हवी आहे ना. होय तुझंच पण बांधायची चांगली. असे पाहिजे तर तुला तर माणूस बसू शकतो. असे झाले ना ते कलर रंग हे पॅटर्न मस्त आहे. बसायला पण छान केलेलं आहे म्हणजे माणसं कशी येऊन दमून बसू शकतो. हे बसतात ना
हे सर्व हे देव आहेत. वा वा, टाईल्स बिल्स एकदम मस्त लावलेले आहेत. छान बनवलं देऊळ एकदम. आता इकडे हाल पण बांधतात. आता सामना व्हायला शिमग्यात गावोगावचे लोक असतात खेळणारे. गावातले देऊळ बघण्यासारखे असतात. हे देव आहेत तिकडे. हम्म. देवांची प्रत्येक नावा दिलेली आहेत. हं. अशी आली पाहिजे ना फुलं. आम्ही ही पावसात कोणती फुलं आहे? कोड्याची. चला. ते काय माहित आहे, हे कुत्रे इकडे येतात ना म्हणून. छान आहे देऊळ. इन्स्ट्रक्शन एकदम मस्त गेलं. चला जाल ना तुम्ही. आधार आजीची पिशवी घ्या. चला पलीकडे घरे जवळ आहे. चला आरामात जा. टाटा. टाटा बाय. चला टाटा. बाय बाय. पाणी बिनी हवा ती. नाही नाही पिया पिया. तुम्ही काय पाहिजे तर? चला आरामात जावा. हा येते मी.